हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा. 50-50 डस्टी फूडमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे कोळंबीचे कालवण. कोळंबी ही मच्छी सर्वांनाच खूप आवडते. तर या कोळंबीचे कालवण कोणत्या पद्धतीने बनवले जाते ही रेसिपी आज आपण बघणार आहे. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आता कोळंबी घेतली आहे. कोळंबी चांगली साफ करून घेतली आहे. त्यामधला काळा धागा असतो तो पण काढून टाकला आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि 5 ते 7 कोकम घेतले आहे. चला तर मग आता आपण फोडणीची तयारी करूया. तर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये 1 चम्मच तेल टाकून घेतलं आहे आणि आता बारीक चिरलेला कांदा टाकून तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे, थोडा कलर चेंज होईपर्यंत. तर तुम्ही आता बघू शकतात कांद्याचा थोडा कलर चेंज झाल्यावरती मी बारीक चिरलेला 1 टोमॅटो टाकून घेतला आहे. आता आपल्याला टोमॅटोला सुद्धा तेलावरती परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा नरम झाला की आपण त्यामध्ये 1 चम्मच मालवणी मसाला टाकून घेऊया. इथे मालवणी मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या घरातील साठवणीचा तिखट मसाला वापरू शकतात. आता आपण मसाला सुद्धा तेलावरती चांगला परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी कांदा-खोबऱ्याचं वाटण फ्रीजमध्ये बनवून ठेवलेलं तेच वाटण मी ह्या रेसिपीमध्ये वापरणार आहे. हे कांदा-खोबऱ्याचे वाटण कसे बनवले जाते याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे आणि त्या रेसिपीची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्ही ती रेसिपी बघितली नसेल तर बघून घ्या. आता मी इथे 2 मोठे चम्मच भरून कांदा-खोबऱ्याचे वाटण वापरले आहे आणि हे उरलेले वाटण आहे ते आपण आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे कांदा-खोबऱ्याचे वाटण फ्रीजमध्ये 7 दिवस तुम्ही स्टोर करून ठेवू शकतात. आता आपण वाटण हे मसाल्यासोबत चांगले परतवून घ्यायचे आहे. आता आपण इथे 1 चम्मच हिरवं वाटण वापरतो आहे. या हिरव्या वाटणाची रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवर आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर तुम्ही ती रेसिपी बघितली नसेल तर बघून घ्या. आणि हे पण आपण फ्रीजमध्ये स्टोर करून ठेवलेलेच वाटण आहे. हिरवं वाटण ते सुद्धा फ्रीजमध्ये 7 दिवस चांगले टिकते. असे वाटण आपण फ्रीजमध्ये तयार करून ठेवले तर जेवण पटकन बनवायला मदत होते. आता आपण यामध्ये गरम मसाला टाकून घेणार आहे. तर इथे मी 1 छोटा चम्मच गरम मसाला टाकून घेते आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे सर्व एकत्र करून घेऊया. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कोकम टाकून घेऊया. मच्छीच्या कालवणामध्ये किंवा सारामध्ये कोकम टाकल्यामुळे मच्छीच्या कालवणाची चव खूप चांगली लागते. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर कोळंबी टाकून घेऊया या मसाल्यामध्ये. तर आता आपण ही सर्व कोळंबी मसाल्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण ही सर्व कोळंबी ह्या मसाल्यामध्ये एकत्र करून घेऊया. मसाला सर्व कोळंबीला लागला गेला पाहिजे, कारण आपण कोळंबी मॅरिनेट करून ठेवली नव्हती आधी, म्हणून आपण कोळंबी मसाल्यामध्ये 2-4 मिनिटं परतवून घेणार आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. मी गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवून दिली आहे आणि एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे कोळंबीचे कालवण शिजू द्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकतात कोळंबीच्या कालवणाला उकळी आली आहे आणि हे कोळंबीचे कालवण अगदी 10 मिनिटात तयार झाले आहे. आता आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता मी गॅस ऑफ करून घेते आणि तुम्हाला डिश तयार करून दाखवते. ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
अशात नवनवीन सोप्या रेसिपी पाहण्यासाठी. चला तर मग आता आपण भेटूया अशात नवीन रेसिपींबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.